विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर डिस्कशन करणार आहे। ओके, बघा, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम समजून घ्या। मी जेव्हा 12th मध्ये होतो की नाही, माझ्या वेळेस म्हणूया आपण, मी जेव्हा 12th मध्ये होतो, CET नव्हती, JEEचा प्रश्न नव्हता, IIT साठी एक्झाम होत्या, पण आम्हाला माहितीच नव्हतं की IIT साठी कुठली एक्झाम होते, कारण प्रॉपर गायडन्स नव्हता म्हणूया आपण, किंवा आम्ही पण कधी प्रयत्न केला नव्हता। IIT राहू दे, CET नव्हती, PCM ग्रुपवरती ॲडमिशन होऊन जायचं। पण आता जशी लोकसंख्या वाढते ना, तेव्हा एक्झामचा पॅटर्न हा असाच राहणार आहे। आता तुम्हाला वाटेल, तुम्हाला मी हे का सांगतोय, तर ऐकून घ्या। आत्ताचं तुम्ही ठीक आहे, काही मुलं CETची तयारी करतात, ओके, पण आयुष्यात CET जे क्रॅक केली की करिअर सेट झालं असं नाही आहे। CET क्रॅक केली, इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं, ओके। इंजिनिअरिंगच्या फायनल एक्झाम इयरमध्ये तुम्हाला परत गेटची एक्झाम द्यायची आहे, परत ती एक प्रकारची कॉम्पिटिटिव्ह एक्झामच आली की तुम्ही ठीक आहे गेटची एक्झाम दिली, ओके। काही जण गेट करून MTech नाहीत करणार, पण ते MPSC UPSC साठी ट्राय करतील, आली का परत कॉम्पिटिटिव्ह एक्झाम। तेव्हा काही जरी झालं, ओके, आम्हाला MPSC UPSC नाही आहे करायचं, मी कॉम्प्युटर सायन्समधून इंजिनिअरिंग कंप्लीट केलंय आणि मी कुठल्या तरी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जाणार आहे। अरे पण तिथं पण ॲप्टिट्यूड टेस्ट असतेच सुरुवातीला, म्हणजे काहीही झालं तरी कोणत्या ना तरी कोणत्या प्रकारच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामला तुम्हाला सामोरं जावंच लागणार आहे। आता या प्रकारच्या एक्झाममध्ये सक्सेस मिळवायचा असेल तर कोणती स्ट्रॅटेजी तुम्हाला फॉलो करावं लागेल हे मी आज तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, आणि ती तुम्ही फॉलो करा आत्तापासून। आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे आयुष्यात कधीही आराम नाही, फक्त कष्ट घ्यायचेत आणि त्यातच खरं सुख आहे हे पण लक्षात ठेवा। आरामात कुठलीही गोष्ट कुणालाही कधी मिळत नाही, आणि जर मिळत असेल ना त्याचा काही उपयोग नाही हे लक्षात ठेवा। मग चला आपण डिस्कशनला स्टार्ट करूया। आता कोणतेही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम किंवा कुठलीही एक्झाम असू देत, सुरुवातीला एक लक्षात ठेवा, सॅक्रिफाईस, ओके। म्हणजे काय की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा त्याग करावा लागणार आहे, आणि फेल्युअर टू सॅक्रिफाईस याचा अर्थ तुम्ही सॅक्रिफाईस करू शकत नसाल तर तुम्ही एक्झामचा विचारच करू नका, मग तुम्ही बाकीच्या गोष्टींचा विचार करा। म्हणजे तुम्ही सुरुवातीला तुम्हाला त्याग करावा लागणार हे लक्षात घ्या। मग त्या त्याग करण्यामध्ये तुमचा एखादा गेम असेल, स्पोर्ट्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी बंद करून फोकस फक्त अभ्यासावर ठेवावा लागतो क्लिअरली। नेक्स्ट स्टेप काय, स्टार्ट अर्ली, हे अतिशय महत्त्वाचं आहे। कुठलीही एक्झाम असू दे, तुम्ही सुरुवातीपासून तयारी करा, नक्कीच बेनिफिट मिळेल। अगदी मी तुम्हाला सांगू का, कॉम्पिटिटिव्ह एक्झामचं जाऊ दे, इन्व्हेस्टमेंट म्हणूया आपण, बचत, जो सुरुवातीपासून बचत करतो साहजिक आहे त्याचे रिझल्ट चांगलेच मिळतात। म्हणजे लक्षात आलं का, कोणतीही गोष्ट असू दे, तुम्ही स्टार्ट अर्ली, सक्सेस तुमचा असणारच आहे। आणि स्टार्ट अर्ली नुसतं नाही आहे, सुरुवातीला केलं आणि सोडून दिलं असं नाही, आपल्याला सातत्यानं ते करायचंच आहे। ट्राय टू प्लॅन एव्हरी सिंगल मिनिट, हो, एक टाइम टेबल असलं पाहिजे, एक स्ट्रॅटेजी असली पाहिजे। आज आपण काय करायचं ठरवलंय, काय करायचं आहे आपल्याला, उद्याचं प्लॅनिंग, किंवा एक डायरी मेंटेन करा की संध्याकाळी झोपताना लिहून काढा की हे झालं का, कुठलं राहिलं, खूप इम्पॉर्टंट आहे। म्हणजे प्रत्येक मिनिट तुम्ही विचार केला पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे। सगळ्यात महत्त्वाचं, कम्पेअर, तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामला ना जरा ऑलिम्पिकशी कम्पेअर करा, सेमच आहेत दोन्ही गोष्टी। बघा, असं नाही आहे बरं का की आता माझं उदाहरण घेऊया, चला ठीक आहे, मी आज म्हणतोय चला आता नेक्स्ट मंथमध्ये ऑलिम्पिक आहे, चला मी बॉक्सिंगमध्ये कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे का पॉसिबल? नाही आहे। मी चला 100 मीटर रनिंगमध्ये आहे का? नाही आहे। अरे ते उसेन बोल्ट सारखे, लक्षात घ्या, वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतायत। आपल्या एक्झाम पण तशाच आहेत। आपल्या रेसमध्ये कोण आहेत मला सांगू का, जे नीटची तयारी करतायत ना, त्यांच्यासाठी फ्रेशर्स, आपण फ्रेशर्स आहे असं विचार करूया, तर आपल्या कॉम्पिटिशनमध्ये ते जे गॅप घेणारी मुलं आहेत ना, रिपीटर्स खूप आहेत। ऑलिम्पिकमध्ये पण तसंच आहे, सुरुवातीपासून तयारी करणारी मुलं खूप आहेत। त्याच्यामुळे लक्षात घ्या, सिरियसली घ्या कुठल्याही एक्झामला। सुरुवात तर आपली CET पासूनच झालेली आहे, ओके। म्हणजे बघा की 10th पर्यंत काय होतं लक्षात घ्या, इझी पोर्शन, इझी सिलेबस, मार्क्स पण खूप मिळतं। हे 10वीची मुलं जर ऐकत असेल त्यांनी लक्षात घ्या बरं का, तुमचं एक काम काय असणार आहे की तुम्हाला 10th ला 95-93 मिळतील रे पर्सेंटेज, पण तुम्ही 12वीच्या अशा मुलांना भेटा की ज्यांना खरोखर जाणीव झाली होती की 12th अवघड आहे, मग ते तुम्हाला सांगतील की काय चुका झाल्या ते, म्हणजे गरजेचं आहे। म्हणजे तुम्ही तुमच्या एक्झामला ऑलिम्पिकशी कम्पेअर करा सिरियसली, आणि सुरुवातीपासून चांगला प्रयत्न करा। नो एक्सक्युजेस, कोणतेही कारण सांगू नका रे। आता मी तुम्हाला सांगू का, मी अशी कारणं ऐकलेत बरं का, बऱ्याच मुलांशी मी बोललोय की बरेच मुलं ठीक आहे फॅमिली कारण सांगतात की सर माझ्या घरात असं झालं तसं झालं, हे प्रॉब्लेम होते, ही आजारी होते, त्याची आजी आजारी होती, त्यामुळे तो टेन्शनमध्ये होता। बाबा हे कारण नाहीच चालणार, लक्षात घ्या, नाहीच चालणार। कुणाला सांगणार आहे आपण? समजा
तुम्ही तयारी केलीच नाही तर अपयश मिळणारच आहे. मग अशा वेळेस त्याची कारणं सांगून उपयोग नाही. आणि आता सुद्धा तयारी करताना पण मॅडम हे बुक्स नाही, ते नाहीत, मला हे नाही, ते नाही, मला कुठलं कोचिंग मिळालं नाही आहे, काही कारणं सांगू नका. अशी लाखो उदाहरणं असतील की विदाऊट कोचिंग, कुठला क्लास नाही. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की UPSCसाठी IPSच्या एक्झामसाठी सगळेजण बऱ्यापैकी दिल्लीला जातात. लक्षात घ्या, तिथं बेस्ट कोचिंग इन्स्टिट्यूट आहेत. अरे पण मी तुम्हाला असे पण एक्झाम्पल सांगेन ना, म्हणजे लगेच नाही सांगू शकणार, पण आहेत ना एक्झाम्पल, मी वाचले पेपरमध्ये, की अतिशय सामान्य मुलगा असतो, म्हणजे तो ॲक्च्युली रिक्षा ड्रायव्हरचा मुलगा असेल किंवा सिंपल कामगाराचा मुलगा असेल, चहावाल्याचा मुलगा असेल, की तो हायली म्हणजे UPSC सारखी एक्झाम क्रॅक करतो विदाऊट कोचिंग. मग त्यामुळे कुठलंही एक्सक्यूज नको आहे, कुठलंही कारण नको आहे. लक्षात घ्या. आता 2 शब्द लिहिलेत मी, कन्सिस्टंट, पर्सिस्टंट. एक तरच मग होता, सांगू का तुम्हाला मी, की तुम्हाला ना सुरुवातीला सांगितलंय सॅक्रिफाईस, म्हणजे कुठलं फंक्शन अटेंड करायला आपल्याला जायचं नाही आहे, कुणाच्या लग्नात जायचं नाही आहे, कुणाच्या यात्रेला जायचं नाही आहे. ओके, खूप असले प्रकार चालतात बाळांनो. मग बर्थडे असेल, लग्न असेल, यात्रा. अरे मी तर तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, की माझ्या क्लासमध्ये थोडासा एक जोक झाला होता. ठीक आहे, एक मुलगा म्हणला, सर मला उद्या सुट्टी हवी आहे. मी म्हटलं, अरे का सुट्टी हवी आहे? तो म्हणला, घरी ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. सगळी मुलं हसायला लागली, मला पण हसू आलं. म्हणलं, काय सांगतोयस तू? म्हणलं, हे कुठला कार्यक्रम आहे? डोहाळे जेवण, ओटी भरण, काय गरज आहे आपल्याला तिथे जायची? अरे मी तुम्हाला सांगू का, आणि माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या दोन्ही मुलांच्या बारशाला मी गेलोच नाहीये. ओके, आणि माझ्या मिसेसला पण ते माहिती आहे, तिचं पण कधी ती माझ्यावर चिडली नाही त्याच्याबद्दल. का गेलो नाही? अरे ते बारशासारख्या कार्यक्रमात मी काय करू जाऊन? आणि त्यावेळेस माझे इथं क्लासेस सुरू होते, माझ्यासाठी क्लास इम्पॉर्टंट होता. म्हणजे मुद्दा तुमच्या लक्षात आला का, की आपल्याला ना कन्सिस्टंटली अभ्यास करायचा आहे आणि चिकाटीनं करायचा आहे अभ्यास, की नाही मला हे करायचं आहे म्हणून. बऱ्याच वेळा काय होतं की आपण अभ्यासाला बसतो आणि आवडीचेच टॉपिक जास्त करत बसतो. मला केमिस्ट्री आवडतं, मी केमिस्ट्रीच करतोय. मी नीटच्या तयारीची करणारी मुलं बघितलेत, लक्षात घ्या, की नुसतं ते बायोचंच पुस्तक काढून बसतात. मान्य आहे की बायोचा पोर्शन जास्त आहेत, त्याच्यात 360 मार्क्स आहेत म्हणूया आपण. अरे पण फिजिक्स केमिस्ट्री पण केलं पाहिजे ना. मग अशी भरपूर मुलं असतील की ज्यांना फिजिक्स केमिस्ट्रीमुळे नीट क्रॅक होत नाहीये. आणि फिजिक्स खूप इझी असतं, इव्हन केमिस्ट्रीच्या तुलनेत, इव्हन CETच्या तुलनेत मला नीटचं फिजिक्स इझी वाटतं. समजून घ्या. त्याच्यामुळं कन्सिस्टन्सी पाहिजे, पर्सिस्टंट पाहिजे. लक्षात घ्या. आता इथं खूप शॉकिंग मी काय लिहिलंय बघा, की 10,000 आवर्स स्टडी, 10,000 तास अभ्यास करायचा आहे. जो कोण कुठल्याही एक्झामचा 10,000 आवर्स स्टडी करतो ना, ती एक्झाम 100% क्रॅक करतो. आता तुम्ही म्हणाल एवढे तास कुठून आणायचे? एका वर्षात 365 दिवस असतात, 365 डेज. त्यातले 65 आपण घालवले, संडे वगैरे असं पकडून, ऑफ डे किंवा चीट डे म्हणूया आपण, 300 उरले. रोज 15 तास तरी अभ्यास केला तर 4,500 तास होत आहेत. मग 10,000 तास कुठून आणायचे? मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, स्टार्ट अर्ली बोललोय मी. आता 10वीची मुलं असतील ना, त्यांनी आत्ताच अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे आणि रोज 10-15 तास केलं पाहिजे. मान्य करतो तरी 10,000 तास होत नाहीत, पण त्याच्या क्लोज तर पोचाल ना. आणि सक्सेस म्हणजे काय असतो रे? लक्षात घ्या, की समजून घ्या, तुम्ही CETत राज्यात पहिला आला, सक्सेस मिळाला असं नाही आहे. तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे, तुम्हाला स्वतःचीच कॉम्पिटिशन करायचे, प्रत्येक वेळेस तुम्हाला स्वतःच ग्रोथ करायचे. मग जेवढे तुमचे तास वाढतील, अरे 3,000 तास पण पुष्कळ झाले 2 वर्षात. समजून घेण्याचा प्रयत्न करा. एवढा तुम्हाला स्टडी हा करावा लागेल. त्याच्या क्लोज तरी पोहोचावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोल, लास्ट लेक्चरच्या वेळेस ना आपण डिस्कशन केलं होतं की मुलांना आपल्या भारतात असं करिअर सिलेक्शनसाठी काय क्रायटेरियाच नाही आहे, आई वडीलच ठरवतात. आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या मुलाला बायोलॉजी बिलकुल आवडत नाही. ओके, पण जेव्हा माझे वडील आजारी होते ना, तेव्हा माझा मुलगा एक 3-4 वर्षाचा होता बरं का. आणि त्यावेळेस तो आमच्या पप्पांना असं गोळ्या वगैरे द्यायचा, मेडिसिन. मग झालं, घरातल्यांनी सगळ्यांनी डिक्लेअर केलं की त्याला डॉक्टर बनवायचा. किंवा एक मी कॉमन वाक्य ऐकले की सर आमच्या घरात ना सगळेच इंजिनियर आहेत, आमच्या घरात डॉक्टर कोणच नाही आहे, तेव्हा आमची इच्छा आहे की माझ्या मुलीनं डॉक्टर व्हावं. अरे पण त्या मुलीला पण विचारलं पाहिजे ना की खरोखर व्हायचं आहे का डॉक्टर, आवड आहे का? आता माझा मुलगा आणि मी सेम आहे दोघं पण. म्हणजे काय माहिती आहे का, की आम्हाला ते असं ते डिसेक्शन तुम्ही म्हणता ना, ते फ्रॉग वगैरे, कॉकरोच म्हणूया आपण. किंवा क्लिअरली सांगू का, की तुम्ही तो मुन्नाभाई पिक्चर बघितलाय ना, तर त्यातला संजय दत्त कसं बघा, चाकू हातात दिला की तो चक्कर येऊन पडतो, ते डेड बॉडी. मग आम्हाला ह्या गोष्टी नाहीत आवडत, इंटरेस्टच नाही ना. मग मी आता मात्र, तो 10वीला आहे माझा मुलगा, पण त्यानं क्लिअर की मला त्या साईडला जायचंच नाही आहे, मला ते आवडत नाही. आता हे कसं आहे की मी ते ॲक्सेप्ट केलं
त्याच्या आईला थोडासा धक्का बसला, नाही मेडिकलच करायचं होतं, म्हणजे MBBSला जायचं होतं ना. किंवा काही जण तर आम्हाला असे म्हणले की MBBSच सध्या सिक्युअर करिअर आहे, की त्यानं नुसतं MBBS कंप्लीट केलं की तो मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन होईल, किंवा त्याचं दुकान नाही, सॉरी, त्याचं मेडिकल काय ते दवाखाना टाकता येईल. पण ह्या गोष्टी अरे बाळांनो तसं नाही आहे. समजून घ्या, पैसा इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमधून ना आनंद मिळाला पाहिजे, जसं मला आत्ता मिळतोय. मी टीचिंग करतोय, माझे पण कोचिंग क्लासेस आहेत, लक्षात घ्या. मी खूप खुश असतो मुलांच्या मध्ये, आणि जास्त मुलं नको असतात मला, अगदी 4-5 मुलं असले तरी मी खुश असतो. म्हणजे मुद्दा काय की तुम्हाला तुमचा एक गोल पाहिजे सिरियसली, आणि तो गोल असा असावा की त्यात तुमचा काहीतरी इंटरेस्ट असावा. ओके, म्हणजे इंजिनिअरिंग मेडिकल हे 2च फील्ड नाही आहेत रे बाळांनो, पुष्कळ आहे, वास्ट करिअर आहे. बिझनेसमध्ये जावा, कुठल्या तरी स्टार्टअप सुरू करा तुमचा. पण माझं सजेशन आहे, कुठल्याही बिझनेसमध्ये जायचं असेल ना तर अगोदर त्यातलं सगळे बारकावे तुम्हाला माहिती पाहिजेत, आणि तिथं मुळापासून कष्ट घ्यायची तयारी पाहिजे. बरं, हे बिझनेसचं आता बोलायलाच नको, कारण विषय आपला आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. आता एक काम काय करायचं, कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात, ओके, आणि आपल्याला ॲज अ गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणून जॉईन व्हायचं असेल तर कोणत्या फील्डमध्ये आपण जाऊ शकतो, कारण हे खूप मोठं क्षेत्र आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे काय बघा, की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणलं की करप्शन आलं, पॉलिटिकल प्रेशर आलं, बऱ्याच पिक्चरमध्ये आपण बघतो ना. असेल तसं, पण 100% तसं नाही आहे. खूप चांगलं काम करता येतं. तुम्ही जर बघितलं ना, आता कोरोनाची कंडिशन्स बघूया आपण, ठीक आहे. तुम्ही बघा तुमच्या जिल्ह्यातले जे काय SP असतील किंवा कलेक्टर असतील, तर या स्टेजला त्यांचं महत्त्व कळतंय आपल्याला. किती छान बरेच जण आपापले, म्हणजे आमच्या साताऱ्यात तर तुम्हाला सांगू का की जे कलेक्टर आहेत किंवा जे SP मॅडम आहेत ना, इतकी छान आमची इथली सिच्युएशन त्यांनी हँडल केले ना, की अतिशय कमी रुग्ण आहेत साताऱ्यात, आणि जे आहेत त्यातले पण एक जण बरा झाला. म्हणजे मुद्दा काय की तुम्ही समाजासाठी खूप करू शकता गव्हर्नमेंट ऑफिसर झाल्यानंतर. म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणजे नुसताच भ्रष्टाचार असं बिलकुल नाही आहे, खूप चांगल्या रीतीनं काम करता येतं. विद्यार्थी मित्रांनो, बोललोय आपण एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर. बरं, आणि स्टार्ट अर्ली, आणि सगळ्यात महत्त्वाचं की CET काय फायनल एक्झाम नाही आहे, अजून खूप एक्झामची तयारी करायची आहे. त्यामुळे या गोष्टीची सुरुवात आत्तापासूनच करा. मग बेस्ट ऑफ लक मित्रांनो, धन्यवाद.